एका सामान्य महिलेचं असामान्यत्व काय असतं ते आज आपण मागच्या 22-23 मिनिटात पाहिलं. इतकं प्रत्ययकारी, साध्या, स्वच्छ, सोप्या भाषेत आणि या देशावर प्रेम करायला शिकवणारं आजकाल कुणीही उरलेलं नाही. असं असताना अंधियारों के सामने तू रख दे अपने सारे चिराग, मैं नहीं तो कोई और बाकी रहे, या प्रेरणेनं काम करणारा या सैनिकांच्या अनुमावशी. अनुराधाजी, आयुष्यातला टर्निंग पॉईंट असतो जेव्हा एका बँकेमध्ये काम करणाऱ्या सुखवस्तू गृहिणीची किंवा सुखवस्तू बँकर नोकरदार महिलेची सैनिकांना आधारस्तंभ बनलेल्या लक्ष फाउंडेशनच्या मुख्य असलेल्या अनुराधा पुरदेसाईमध्ये परिवर्तित होते. तो नेमका टर्निंग पॉईंट आयुष्यातला काय होता? टर्निंग पॉईंट म्हणजे मी 2004 साली मी जसं म्हटलं तसं आम्ही फिरायला गेलो होतो कारगिलला. म्हणजे लडाख रादर बघायचं राहिलं होतं. इतर प्रभाग बघून झाले होते देशाचे, पण लडाख राहिलं होतं म्हणून फिरायला गेलो होतो मी, हे माझा मित्र आणि त्याची बायको. आणि फिरता फिरता मला तिथे त्या युद्धाच्या खुणा जाणवल्या, कारण 5च वर्ष झाली होती. वाटछित मुलं भेटत होती, त्यांच्या युनिफॉर्म घालून ते धावत होते. आणि तेव्हाचा ना 2004चं लडाख वेगळं होतं. खूप थंडी होती, आता खूप ग्लोबल वॉर्मिंग झालं आहे. आणि ती त्यांचं काम नेटाने करतात. एवढे फौजी तर मी कधी बघितले नव्हते किंवा कन्वाय बघितले नव्हते, मी मुंबईत राहत होते त्यामुळे. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही थांबलो की ती मुलं येऊन आमच्याशी बोलायची, आपुलकीने बोलायची. अरे यार, ह्यांना माझ्याबद्दल एवढं कसं वाटतंय, मला तर ह्यांच्याबद्दल काहीच माहीत नाही. आणि असं सगळा तो प्रवास आम्ही करत होतो, द्रास, कारगिल. आणि जेव्हा आम्ही त्या द्रासला आलो, जेव्हा मी त्या विजयस्तंभासमोर उभी राहिले आणि जेव्हा मी तो तोलोलिंग, रॉकिन ऑफ हम, इंडिया गेट, टायगर हिल, आणि येताना वाटेत आम्हाला मुलं भेटत होती. आणि एका सुभेदार मेजरनी मला माझं मराठी ऐकून मला खाली बोलवलं होतं त्यांच्या इथे द्रासच्या अलीकडे, की मी तुमचा आवाज ऐकला आहे, तुम्ही कुठून आलात? महाराष्ट्र, मी कोल्हापूरचा, या चहा प्या. आणि तेव्हा त्यांनी मला कारगिलची जी गोष्ट सांगितली, खरंच सांगते, मला मुंबईत बँकेत असताना काय झालं आहे माहीत नव्हतं. जे तिथे जाऊन कळलं आणि जेव्हा तो टेरेन बघितला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे जर यांना जाऊन रिकॅप्चर करा सांगितलं आहे तर दे हॅव एंटर्ड द डेथ ट्रॅप विदाऊट एनी हेजिटेशन. अरे करोडो लिहून दिले तरी आम्ही जाणार नाही पुढे, मृत्यू आहे म्हटल्यावर. आणि ही 20-22 वर्षाची मुलं या तो तिरंगा लहरा के आऊंगा, या तिरंगे में लिपट कर लेकिन आऊंगा जरूर म्हणतात. आणि हे सगळं जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला लाज का वाटली माहिती आहे, की माझी मुलगी तेव्हा 20 वर्षाची होती, जी अति व्यवस्थित सुरक्षित होती. आणि एक 20 वर्षाचा मुलगा अशा पद्धतीने देशाच्या पिक्सना रिकॅप्चर करतो आहे आणि हे मला माहिती नाही, याची मला प्रचंड लाज वाटली. आणि तत्क्षणी मी तिथे हे डिसिजन घेतलं की 5 वर्ष का होईना मी इथे येईन, मी याचा अभ्यास करीन, हे मी लोकांपर्यंत पोचवेन. आणि ॲज अ मदर माझ्या मुलाने काही करावं तर थोडंसं काहीतरी केलं रियालिटी शोचं, की आम्ही केवढं, अरे बापरे, मोठे रणगाडे घेऊन जातो त्यांना आणायला तिकडनं. तर इथे ह्या मुलांनी केलं हे आम्हाला माहीतच नाही आणि त्यांना आपापसातसुद्धा माहीत नाही. म्हणजे मला जेव्हा ही मुलं आत्ता भेटली ना 99ची, तेव्हा ते बोलले, आम्हाला असं रडायला विचार करायला वेळच नसतो, झालं करा, चला आता युनिटमध्ये जा. जो तो आपापल्या कामाला. सगळेच सिंह ना, त्यांना कोणीच विचारत नाही तू काय केलं, मी काय केलं. मला असं वाटलं मी यांचं एक मातृत्व घेईन आणि सांगेन सगळ्यांना. इथे बसलेल्या अनेकांना सीमेवरच्या जवानाचा दिनक्रम काय असेल, त्याचं आयुष्य कसं असेल, तिथलं वातावरण कसं असेल आणि विशेषतः सियाचीनमधलं आयुष्य कसं असेल आणि परत आल्यानंतर त्या सैनिकाची अवस्था, त्याचं वेट काय असेल याची माहिती नसेल. म्हणून ती माहिती जरा सांगा. सियाचीन, आत्ता आम्ही सियाचीन बेस कॅम्पला जाऊन आलो होतो. म्हणजे जायचं हे माहिती, 5,000, 15,000, 17,000, 21,000 फूट करत जायचं. पंचमहाभूतांच्या प्रमाणे तिथे कधीही काही होऊ शकतं, कधीही वरून ॲव्हलॉन्चेस होतात आणि तुम्ही गाडले जाणार खाली, काहीही असू शकतं. आणि मग तिकडे खाणं सुचत नाही, तिकडे माणसाला इच्छा होत नाही, श्वास घ्यायला जिथे त्रास आहे तिथे ही मुलं वरती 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 जेव्हा चढत जातात तेव्हा अल्टिमेटली तिथे नुसतं थांबणं नाही आहे तर समोरच्या शत्रूशी लढायचं सुद्धा आहे. निसर्गाबरोबर 100 शत्रू आहे, पण दिमाग में रखना पडता है उनको. आणि मग
फक्त आणि फक्त तो पांढरा सगळा बर्फ मायनस जे काय डिग्री टेम्परेचर असेल ते. आणि कधीही म्हणजे अव्हलॉन्च जेव्हा होतं ना तेव्हा आमच्या एकाने सांगितलं की मला फोन आला 18,000 याच्या फुटावर मी होतो की 15,000वर अव्हलॉन्च झालं आहे. आणि मेजर गौरव गोडबोले धावत खाली आला आणि त्यांनी बघितलं की सगळीकडे तर पांढरं आहे. 4 ऑफिसर्स 2 ऑफिसर्स 2 माझे JCOs आत गेलेत. आता मी काय करणार? स्निफिंग डॉग आणला. जिथे उभं राहायची ताकद नाही माणसाला, जिथे वजन उचलता येत नाही स्वतःचं, तिथे त्यांनी स्निफ डॉग्स आणले आणि जवळजवळ ते 28 का 30 तास त्यांनी शोधून त्या बॉडीज काढल्या. आणि मग चिता मागवला आणि त्या बॉडीज त्यांनी परत पाठवला, कारण ते त्यांच्या बॉडीजना मागे सोडून जात नाहीत. काहीही झालं तरी यांना यांच्या घरी मी पोचवणार. आणि मग तो एक शू टेकलेला हेलिकॉप्टर आलं, तो मला मी एकच शूट टेकणार, मला वेळ नाही कारण हवामान खराब आहे. 4 सेकंड्समध्ये 4 बॉडीज त्यांनी आत पाठवल्या आणि तो हुश्य करून बसला. आणि मग तेव्हा तो बोलला की दॅट वॉज अ थिंग, आम्हाला आमचं कर्तव्य. आम्ही अशा सियाचेन ग्लेशियरच्या स्टोरी जर आपण ऐकल्या तर आपण आज आयुष्यात काय करतो आहे याची लाज वाटेल आपल्याला. आणि नॉट ओन्ली सियाचेन ग्लेशियर, इतक्या पोस्टला मी गेले. मी लडाखच्या द्रास कारगिल बटाले कक्सर तुर्तुक सांगितलं तसं जम्मूच्या पूछ राजौरी नगरोटा नौशेरा ह्या सगळ्या पोस्ट पण खडतर आहेत. सगळीकडेही मुलांना त्या कुठेही शांतता नाही आहे, पण ते तिथे उभे आहेत. आणि ते काय म्हणतात, गिरते हे शहे सवारी मैदाने जंग में वो तिफल क्या गिरे जो घुटनों के बल चले, ते सगळे शेर आहेत. तुमच्या आमच्यासाठी सगळं काही करायला तयार आहेत. प्रश्न आहे आम्ही काय करतो. आता गेले काही दिवस मी स्वतः कारगिल, टोलोलिंग या सगळ्या भागात होतो आणि पँगॉन्ग लेकला गेलो अनुराधाजी. आणि तिकडे असं एक पॉईंट आहे आणि पटकन मला कोणीतरी म्हणला की हा करीना पॉईंट आहे. कारण 3 इडियट्समधला तो शेवटचा सीन आहे, तो सीन इकडे शूट झाला. आणि त्या करीना पॉईंटवर फोटो काढण्याकरता 100 रुपये देऊन तिकडे माणसं बसलेत, तुम्ही स्कूटरवर बसू शकता, फोटो काढता. तेव्हा मी तिथल्या सगळ्यांना विचारलं, म्हटलं तुम्हाला माहिती आहे का 1962ला इथे काय घडलं? जरा सांगा या मुलांना 1962ला त्या पाण्याचा रंग काय होता. 1962चं जे चायना युद्ध झालं, त्या चायना युद्धामध्ये आमची कपॅसिटी इतकी कमी होती, भारतीय सैन्य इतकं कमी संख्येने तिथे होतं. आणि समोरून म्हणजे आपला जो पँगॉन्ग लेक आहे ना, तो 1/3 आपल्या देशात आहे, 2/3 हा चायनामध्ये आहे. आणि तेव्हा जे चायनीज घुसले होते, म्हणजे इव्हन फ्रॉम आसाम टू ते आसामपर्यंत आले होते, फ्रॉम अरुणाचल प्रदेश, तसेच ते पेंगॉंगवरनं पण आले होते. आणि तिथे मेजर शैतान सिंग होते, इफ आय एम नॉट मिस्टेकन, मेजर शैतान सिंग. आणि ही सगळी जी तिथली त्यांची टीम होती, ह्या सगळ्यांनी फक्त एवढंच ठरवलं होतं, आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्हाला लढायचं आहे. 1962चं युद्ध, हातामध्ये काही नाही जास्त शस्त्र, समोरून एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेला शत्रू, आणि दिमाग में एक ही था की मी शेवटच्या श्वासापर्यंत लढेल. त्यांचे सगळ्यांचे पार्थिव जेव्हा तिथे बघितली गेली तेव्हा प्रत्येकाची उंगली त्या ट्रिगरवर होती आणि त्यांचे डोळे उघडे होते आणि ते समोर होते आणि ते तिथे त्या अवस्थेमध्ये लढले होते. पण त्यांनी पाड दाखवून ते माघारी आलेले नाहीत. रक्ताने लाल झालेला पँगॉन्ग होता आणि आज तिथे मूर्खासारखे लोक जाऊन त्या स्कूटरवर बसून 100 रुपये देतात. नॉट ओन्ली दॅट, तिथे या लोकांनी, आता आपली मूर्ख माणसं आहेत ना, तिथला माणूस धंदा करणारच ना. असे त्या खुर्च्या आहेत, त्या पिक्चरमध्ये 3 माणसं बसतात, ती हिरो, त्या तशा घाणेरड्या खुर्च्यांवरती बसून ते असे बिसे करून लाज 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 वाटते मला उदयजी, अतिशय लाज वाटते. काय माहिती का, जेव्हा आपण होळीचे रंग उधळत असतो ना, तेव्हा ही 18-20 वर्षाची तरुण मुलं त्या झेंड्यावरच्या 3 रंगासाठी आपलं आयुष्य न्योछावर करतात. जेव्हा आपण दहीहंडी 10 लाखाची आणि 9 थरावर कोण चढतोय, कुठल्या राजकारण्याची कुठली दहीहंडी, याच्यावर चढणारी मुलं पाहतो, तेव्हा आम्हाला माहीत नसतं की मृत्यूच्या डोंगरावर चढणारा एखादा विक्रम बात्रा किंवा थापर असतो, किंवा बाणासिंग असतो, किंवा योगेंद्र यादव असतो. हेच दुर्दैव आहे. आणि म्हणूनच अनुराधाताईंच्या कामाचं महत्त्व. एक शेवटचा प्रश्न,
प्रत्येकाला काही सीमेवर जाऊन लढणं शक्य नाही आहे. मग किमान त्यांनी या देशासाठी काय करावं? भारत माता की जय ही घोषणा ठीक आहे, पण ती प्रतिक्रिया आहे, तो प्रतिसाद नाही आहे. करेक्ट. काय सांगाल? आधी सैनिक समजून घेऊया. माझं म्हणणं नाही की त्याला देवत्व द्या, तो युनिफॉर्म घातलेला माणूस आहे, आपण अनयुनिफॉर्म माणसं आहोत. माझ्या मुलांनी हेच एक लक्षात ठेवावं सदैव की मी माझ्या जागी चांगला डॉक्टर होईल, 5 लाखाचं बिल मारून समोरच्याला आधीच हार्ट अटॅक आणणार नाही. मी अशी बिल्डिंग बांधेल की जी पडणार नाही. मी अशा रीतीने काम करेन की ज्याच्यामुळे देशाचा काहीतरी मी या देशाला ऋण फेडण्यासाठी मी काहीतरी करू शकेन असं जेव्हा वाटेल प्रत्येकाला. आणि तो सैनिक आहे ना, तो मोड्युला अब्लांगट आहे. आपल्या डोक्याच्या मागे एक भाग आहे. आपल्याला असं वाटतं माझे अवयव कुठले, आपण सांगतो हात, नाक, डोळे, कान वगैरे वगैरे वगैरे. पण तो जो मोडीला अब्लांगट आहे ना, त्याच्यावर जर आघात झाला तर सगळं शरीर पॅरलाइज्ड होतं आणि इन्व्हॉलेटरी जे ॲक्शन्स आहेत त्या बंद होतात. तो एवढा पण तो दिसत नाही तसा सैनिक आहे. तो तुम्हाला मला दिसत नाही आहे, पण तो समजून घ्यायला पाहिजे, कारण त्याचं स्थान एवढं आपल्या आयुष्यात महत्त्वाचं आहे. आणि बेसिकली तो तुम्हाला काही येऊन सांगायला जात नाही, हे 400% खरं आहे. म्हणून आपण त्याला समजून घेतलं पाहिजे आणि आपण चांगले नागरिक. मला सतत असं वाटतं की लेट अस बी रिस्पॉन्सिबल सिटिझन ऑफ दिस कंट्री. आयुष्य अगदी आता जायची पाळली तरी अस्तित्व न सोडणारी माणसं या जेव्हा आजूबाजूला आपल्याला दिसतात आणि त्या टिकवण्यासाठी खुर्च्या लपकत जात असतात, तेव्हा मला असं वाटतं ही अस्तित्वहीन आमची SF ची मुलं अहो किती पटीने ती वर आहेत. आज त्यांचं किती गुणगान गावं, पण कोणी गातच नाही, कारण कोणाला ते सांगितलं जात नाही, कोणाला ते माहिती नाही. आम्ही आमचा आवाज आहे तोपर्यंत करणार. पुढे काय करायचं हे तुम्ही ठरवा आणि चांगली मुलं व्हा. आपल्या देशाचं नाव रोशन करायला जे तुम्हाला जमेल ते करा. आधी घराचं करा, शाळेचं करा, समाजाचं करा आणि मग देश तर तुमचा आहेच आहे. बी प्राऊड ऑफ युअर कंट्री. देशाच्या बाहेर जाऊन मी इंडियन म्हणून भाव नका खाऊ. आपल्या भारतात आल्यावर काय होतं, इथला जो भारत आहे हा माझा आहे, मिट्टी मेरी आहे. इस मिट्टी के लिए तो लोगों ने अपनी जान 47पासून आत्तापर्यंत दिलेली आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि प्रत्येकाने युनिफॉर्म नकोच आहे घालायला, गरजच नाही आहे. आपल्या जागी चांगले माणसं व्हा. बी रिजनेबल सिटिझन, रिस्पॉन्सिबल सिटिझन. जेव्हा अनुराधा प्रभुदेसाई बोलतात तेव्हा ते इतकं प्राणातून आतून असतं की त्यांच्या तोंडून वीराची कहाणी ऐकणं म्हणजे प्रत्यक्ष श्रीहरीच्या तोंडून भगवद्गीता ऐकण्यासारखं असतं. ओ माय गॉड. हाच भाव त्यांच्या मनात आहे. याचं कारण शहीद झालेल्या प्रत्येक कुटुंबाशी नातं आपलं असलं पाहिजे आणि त्या शहीद सैनिकाच्या पत्नीच्या पाठीवर आपल्या प्रेमाचा, मायेचा हात फिरला पाहिजे, असं ज्या मूढभर लोकांना या देशात वाटतं त्यात अनुराधाताईंचं नाव आहे की जे कुणीही रक्ताचे नात्याचे नाहीत. असा सैनिक सियाचीन ग्लेशियरवरून -50-60 डिग्री असताना रात्री 2 वाजता सॅटेलाईट फोनवरून अनुराधाताईंना पुण्यातल्या त्यांच्या घरी फोन करतो आणि आय एम फीलिंग लो, आय वॉन्ट टू टॉक टू यू असं म्हणतो. आणि त्याही त्याच्याशी तितक्याच मायेनं बोलतात, त्याला आधार देतात. तेव्हा जाणवतं की एक रिस्पॉन्सिबल सिटिझन म्हणजे काय आणि एका सामान्य महिलेच्या आयुष्यातलं असामान्यत्व काय असतं. या संपूर्ण मुलाखतीच्या या कार्यक्रमात एक गोष्ट मला वारंवार करायला लागत होती आणि ती म्हणजे डोळ्यातले अश्रू थांबवण्याकरता खूप प्रयत्न करायला लागत होते. याचं कारण असं काम करणारी सच्ची माणसं आता फार दुर्मिळ आहेत आणि ते ज्या गोष्टी सांगतायत ते मागे बसलेल्या मुलांसाठी किती प्रेरणादायी आहे याचे अनेक अनुभव मी आजवर घेतलेले आहेत. प्रेक्षको, ज्यांना आशीर्वाद द्यायचा ना त्यांच्या शवासमोर उभं राहून वंदन करणं सोपं नसतं. ती वेदना ज्याला कळते ना त्या वेदनेतूनच अनुराधा प्रभुदेसाई जन्माला येते. म्हणूनच त्यांच्या कार्याला एका छोट्या स्मृतिचिन्हानं सलाम करूया. त्यांचे फोटो ट्विट करा, फेसबुकवर लिहा यांच्याबद्दल. आपल्या शाळेमध्ये त्यांच्या कार्यावर निबंध लिहा. आपल्या शाळेत आग्रह धरा की यांची लेक्चर्स व्हायला पाहिजेत, तुमच्या सोसायटीत लेक्चर्स व्हायला पाहिजेत. दीज आर व्हेरी रेअर अँड व्हेरी रेअर स्पेशीज ऑन दिस अर्थ.
थँक्यू. उदयजी एकच मला तुम्ही ह्या सगळ्या मागच्या मुलांना कौतुक केलं पाहिजे त्यांचं. ही द्रविड शाळेची मुलं आहेत, जिथे आम्ही मेरा देश मेरी पहचान कार्यक्रम केला होता आणि हे त्याचं फळ आहे की आज ह्या कार्यक्रमाला ही मुलं इकडे आलेली आहेत.